आत्ताच बिग बॉस मराठीचं 5वं सीझन पार पडलं आणि यामध्ये सूरज चव्हाणनं बिग बॉसची ट्रॉफी जिंकली। पण मात्र या कलाकारांनी कशा पद्धतीने बिग बॉसच्या घरामध्ये खेळ खेळला हे सुद्धा आपण पाहिलेलं आहे। आता या बिग बॉस मराठीच्या 5व्या सीझनमध्ये 16 कलाकारांनी सहभाग घेतलेला होता। तर आता हिंदी बिग बॉस सुद्धा सुरू झालेलं आहे आणि त्यामध्ये 18 कलाकारांनी सहभाग घेतलेला आहे। आता हिंदी बिग बॉसमध्ये महाराष्ट्रातून ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्ते हे सुद्धा गेलेले आहेत। त्यामुळे हिंदी बिग बॉसची चर्चा सुद्धा आपल्या महाराष्ट्रामध्ये जोरदार सुरू आहे। पण मात्र मराठी काय हिंदी काय बिग बॉस पाहण्याची सवय आता अनेकांना लागलेली आहे। पण मात्र बिग बॉस पाहत असताना शेवटपर्यंत आपल्याला समजत नाही की बिग बॉसचा विजेता नेमका कोण होईल आणि कोण बिग बॉसची ट्रॉफी जिंकेल। पण मात्र बिग बॉसची ट्रॉफी जिंकणारा कोण असतो हे आपल्याला या आजच्या व्हिडिओमध्ये पाहायचं आहे। जर आपण पाहिलं मराठी बिग बॉसचा विचार केला तर या घरामध्ये 16 कलाकारांनी सहभाग घेतला होता। मग प्रत्येक आठवड्याला एक कलाकार घराबाहेर गेला। कोण कशा पद्धतीनं भांडायचं कोण कशा पद्धतीनं वागायचं हे सुद्धा आपण पाहिलेलं आहे। पण मात्र जो कोणी विजेता आहे तो मताधिक्यानं निवडून येतो। आता कोणाला किती मत मिळालंय कोणाला किती मत मिळालंय हे फक्त बिग बॉस मध्येच म्हणजे बिग बॉसलाच माहीत असतं की नेमकं विजेता कोण होणार आहे। पण मात्र जर आपण बिग बॉस हिंदीचे आतापर्यंतचे काही मागचे सीझन पाहिले तर एक गोष्ट लक्षात येते की बिग बॉसचा विजेता नेमका कोण होणार हे त्याच दिवशी समजतं ज्या दिवशी ग्रँड फिनाले असतो। आणि ग्रँड फिनालेच्या दिवशीच अगदी सोपी एक पद्धत आहे, त्यानुसार तुम्हाला लगेचच ओळख होईल की नेमका हात वर कोणाचा होणार आहे आणि कोच बिग बॉसची ट्रॉफी जिंकणार आहे। जे हिंदीमध्ये झालं तेच मराठीमध्ये सुद्धा झालेलं आहे आणि त्यावरून आपण एक अंदाज काढलेला आहे की ग्रँड फिनालेमध्ये बिग बॉसची ट्रॉफी कोण जिंकणार हे अवघ्या काही मिनिटातच आपल्याला ओळखता येणार आहे। त्यासाठी तुम्हाला मी एक व्हिडिओ दाखवणार आहे ज्या आधारे मी जे सांगतोय ते सुद्धा तुम्हाला खरं वाटेल। तुम्ही काय करा हा व्हिडिओ पहा। 3, 2, 1 The winner is Gavran! Elvis! Siddharth Shukla! Big Boss Season 14 is Rubina Dilek. And the winner of Big Boss Season 16 goes to MC Stan. So the winner is Munawar. आता या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसत असेल की सगळ्यांची मूवमेंट एकाच पद्धतीची आहे। जर तुम्हाला ती सगळी प्रक्रिया समजली नसेल तर तुम्ही तो व्हिडिओ पुन्हा एकदा पाहू शकता आणि पुन्हा एकदा पाहिल्यानंतर एक गोष्ट लक्षात येईल की जे ग्रँड फिनालेपर्यंत पोहोचलेले जे 2 कलाकार आहेत त्या दोन्ही कलाकारांना हातामध्ये पकडलेला आहे आणि नेमका हात कोणाचा वर होतो याचं जर तुम्ही लक्ष केंद्रित केलं किंवा लक्ष देऊन बघितलं तर एक गोष्ट तुमच्या लक्षात येईल की जो बिग बॉसची ट्रॉफी जिंकणारा कलाकार आहे किंवा सदस्य आहे त्याचा हात हा डाव्या हातामध्ये आहे। म्हणजे सलमान खान असो किंवा रितेश देशमुख असो यांच्या हातामध्ये ज्या कलाकाराचा डावा हात आहे किंवा डाव्या हातामध्ये जो कलाकार आहे तोच बिग बॉसची ट्रॉफी जिंकतो हे आत्तापर्यंतच्या बिग बॉसच्या सीझनमधून लक्षात आलं आहे। आता हा व्हिडिओ जरी हिंदीचा असला त्यामध्ये अनिल कपूर यांची सुद्धा मूवमेंट आहे। त्यांनी सुद्धा डाव्या हातामध्ये जो कलाकार आहे तोच विजेता केला आहे। सलमान खानने सुद्धा आत्तापर्यंत जेवढे विजेते झाले ते डाव्या हातामध्येच आहेत आणि त्यांनाच बिग बॉसची ट्रॉफी मिळालेली आहे। आता हे झालं हिंदीचं, पण मराठीमध्ये सुद्धा एका हातामध्ये म्हणजे उजव्या हातामध्ये अभिजित होता आणि डावा हातामध्ये सूरज चव्हाण होता। रितेश देशमुख यांनी सुद्धा सूरज चव्हाणचा म्हणजे डावा हात वरती केला आणि सूरज चव्हाणला बिग बॉसची ट्रॉफी दिली। एकंदरीत बिग बॉस पाहताना ग्रँड फिनालेमध्ये एक गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा की जर डाव्या हातामध्ये जो कलाकार असेल त्या होस्ट करणाऱ्याच्या तोच कलाकार बिग बॉसची ट्रॉफी जिंकतो हे आपल्याला मागच्या आत्तापर्यंत झालेल्या सीझनच्या व्हिडिओनुसार लक्षात येतं। आता हे खरं आहे खोटं आहे तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या।